Hello dear students, welcome to English video lecture. I am Professor Randir here. We are learning a poem from section number 2 which name is 2.1 Cherry Tree. This poem is written by a poet, a famous writer in English detective, especially detective stories, Ruskin Bond. He shared the experience about a cherry tree which seed he had planted almost 8 years ago. See the actual poem on page number 66. The central idea of poem is given in introduction of our poet. The poem Cherry Tree is about the poet's ecstasy over a tree which he planted that took 8 years to grow. The central idea about this poem is ecstasy of poet for what which he has planted a cherry tree. It took almost 8 years to grow. जी चेरीची बी त्यांनी जमिनीमध्ये रुजवली होती ती जवळपास 8 वर्षानंतर त्याचं वृक्षात रूपांतर झालं आणि तो आनंद त्यांना तो झालेला आहे. ते वृक्ष बघून जो आनंद झाला आहे तो खरोखर खूप व्यापक आहे. ही इज एक्सप्रेसिंग हिज वंडर ॲट द वेज ऑफ नेचर. ही इज एक्सप्रेसिंग हिज वंडर ॲट द वेज ऑफ नेचर. त्यांना जो अनुभव आला आहे आणि ते कुतूहल आनंद त्यांनी निसर्गाची जी किमया आहे याबद्दल या कवितेतून बरेच काही माहिती दिलेली आहे. अँड हाऊ द चेरी ब्लॉसम्स आर फ्रेजाईल. अँड हाऊ द चेरी ब्लॉसम्स आर फ्रेजाईल. ब्लॉसम्स मीन्स बहर. चेरीच्या झाडाला आलेला जो बहर आहे त्या जे फुलं आहेत फळं आहेत ते कसे फ्रेजाईल म्हणजे सहजपणे गळून पडत असतात. तकलादू म्हणतो आपण. फ्रेजाईल मीन्स तकलादू. अँड क्विक टू फॉल. आणि ते सहजपणे वाऱ्याच्या मंद झुळकीने सुद्धा ते फळं फुलं जो बहर आहे तो सहजपणे खाली पडतोय. क्विक टू फॉल. द ट्री गिव्स हिम इमेन्स जॉय ॲज ही कॅन सी द स्टार्स अँड द ब्ल्यू स्काय थ्रू ड्रॅपल ग्रीन ट्रीज. द ट्रीज गिव्ज हिम अ इमेन्स जॉय. त्यांना हे वृक्ष भरपूर आनंद देते आणि या वृक्षाच्या खाली झोपून त्यांनी ते आकाशातील ते तारे बघतायत, ब्ल्यू स्काय बघतायत आणि हा आनंद खरोखर एक अविस्मरणीय आनंद आहे. अनफर्गेटेबल एक्सपिरियन्स टू द पोएट. द ॲक्च्युअल पोएम वी हॅव टू स्टार्ट ऑन पेज नंबर 66. द व्हेरी फर्स्ट स्टांजा ऑफ द पोएम I am going to read it. 8 years have passed since I placed my cherry seed in the grass. Almost 8 years has passed. 8 वर्ष पूर्ण झालीत आणि 8 वर्षापूर्वी पोएटने एक चेरीचं बी जमिनीमध्ये पुरलेलं होतं, लावलेलं होतं. सिन्स आय प्लेस माय चेरी सीड इन द ग्रास. Before 8 years ago, he placed a cherry seed in a grass. गवतामध्ये ती बी त्यांनी लावलेलं होतं. Must have a tree of my own, I said. And he had wished to own cherry tree. Therefore, he placed a seed in a grass. स्वतःचं वृक्ष असावं या उद्देशाने त्यांनी एक बी चेरी या वृक्षाचं गवतामध्ये टाकून दिलेलं होतं म्हणजे ते लावलेलं होतं. अँड वॉटर इट वन अँड वेंट टू बेड. आफ्टर प्लेस अ सीड इन अ ग्रास ही वॉटर इट अँड ही फॉरगॉट ऑल अबाउट द ट्री. एकदा त्यांनी बी लावलं आणि त्याला पाणी दिलं त्यानंतर ते पूर्णपणे त्या बीबद्दल किंवा त्या चेरी ट्रीबद्दल विसरून गेले. अँड फॉरगॉट. बट चेरीज हॅव अ वे ऑफ ग्रोईंग. बट इन स्पाईट ऑफ विदाऊट वॉटर और द पेस्टिसाइड्स और द फर्टिलायझर्स द चेरीज हॅव अ वेज ऑफ ग्रोईंग. चेरी स्वतःच्या पद्धतीने ते वाढत होतं. चेरीज हॅव अ वे ऑफ ग्रोईंग. इट मीन्स ते जे चेरीचं
बी आहे ते स्वतः उगवून ते वाढायला लागलेलं होतं. बट इट वॉज अननोटिसेबल, पण ते कोणालाही लक्षात आलेलं नव्हतं. दो no one's caring very much or knowing. After place a seed of cherry tree, poet forgot about to give it water, fertilizers, pesticides, and after a few months later he remembered he had placed a seed in a grass, and what about that cherry tree? Therefore, no one caring very much or knowing. कोणीही त्या वृक्षाची काळजी घेतली नाही आणि कोणालाही ते माहिती नव्हतं. बिकॉज ऑफ इट वॉज प्लेस इन अ ग्रास अँड देअर वर अ लॉट ऑफ ग्रास, देअर फॉर नो वन कॅन गेस हेअर विल बी अ सीड हेअर विल बी अ प्लांट ऑफ चेरी ट्री. ग्रास असल्यामुळे कोणालाही लक्षात आलं नाही की या ठिकाणी हे वृक्षाचं चेरीचं झाड असू शकतं. अँड सडनली दॅट समर नियर द एंड ऑफ मे, नियर द एंड ऑफ मे महिन्याच्या शेवटी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, आय फाउंड अ ट्री हॅड कम टू स्टे. ही नोटीस देअर अ ट्री विच इज चेरी ट्री कम टू स्टे, त्या ठिकाणी ते उगून आलेलं होतं. आवर पोएट फाउंड अ ट्री हॅड कम टू स्टे. इट मीन्स चेरीचं वृक्ष त्या ठिकाणी त्यांना दिसून आलं. ते छोटंसं रोपटं वाढताना दिसून आलेलं होतं. इट वॉज व्हेरी स्मॉल, 5 months चाइल्ड, अँड दिस चेरी ट्री वॉज व्हेरी स्मॉल, अ 5 months चाइल्ड. 5 महिन्याचं ते असावं, असा 5 महिन्याचं झालेलं होतं आणि ते खूप बारीक होतं. व्हेरी स्मॉल. लॉस्ट इन द टॉल ग्रास रनिंग विल्ड. इट वॉज लॉस्ट इन द टॉल ग्रास रनिंग विल्ड. वीड जे काही तण वगैरे होतं, गवत, त्या गवतामध्ये ते पूर्णपणे लपून गेलेलं होतं. कोणालाही ते सहजपणे दिसून येत नव्हतं. देअरफॉर अ पोएट राईट हिअर, लॉस्ट इन द टॉल ग्रास रनिंग विल्ड. जे रानटीपणाने वाढलेले जे गवत आहे त्या गवतामध्ये ते चेरीचं झाड अगदी पूर्णपणे दडून गेलेलं होतं. गोट्स एट द लीव्स द ग्रास कटर साईद. गोट्स, अ ॲनिमल हू एट ऑलमोस्ट द लीव्स ऑफ दॅट चेरी ट्री. पूर्णपणे ते झाडाची पानं त्या शेळ्यांनी खाल्लेली होती. द ग्रास कटर साईद. द ग्रास कटर साईद. साईद मीन्स हिअर आपण त्याला विळा म्हणू शकतो, सिकल. त्या विळ्याचे कोयत्याचे घाव त्याच्यावरती झालेले होते. त्या चेरी ट्रीवरती विळ्याचे घाव झालेले होते. शेळ्यांनी त्याची पानं खाऊन टाकलेली होती. स्पिल्ट इट अपार्ट अँड अ मॉन्सून ब्लाइट. इट ऑल्सो फेस अ लॉट ऑफ ट्रबल व्हाईल ग्रोईंग. वाढ होत असताना खूप संकटांचा सामना त्या चेरी ट्रीला करावा लागलेला होता. स्प्लिट इट अपार्ट ऑफ अ मान्सून ब्लाइट. ही struggle for lot of things and face a lot of problems. Also face a monsoon blight. Blight means causing damage. पावसाळ्यातील जे रोगराई आहे ती पण त्याला सहन करावी लागली. ते वृक्ष या सर्व परिस्थितीचा सामना करत वाढत होतं. द चेरी ट्री वॉज फेसिंग अ लॉट ऑफ प्रॉब्लेम्स, नॅचरली ऑर द बायोलॉजिकल प्रॉब्लेम्स ऑल्सो. Shiver the slender stem even so. Also, even facing a lot of trouble, the cherry tree growing good in condition. Shrivel the slender stem. Shrivel, it means dried. ते वाळून गेलेलं होतं परंतु अजूनही तग धरून गेलेलं होतं. स्लेंडर स्टीम. स्टीम म्हणजे त्याचा देठ, नाजूक देठ तो वाळून गेलेला होता. इवन सो नेक्स्ट स्प्रिंग आय वॉच 3 new shoots grow. देन आफ्टर नेक्स्ट स्प्रिंग, इट मीन्स वसंत ऋतूमध्ये, पोएट वॉच 3 new shoots grow on the cherry tree.
त्यांना त्या ठिकाणी 3 कोंब फुटलेले दिसून आले. न्यू शूट्स ग्रो ऑन चेरी ट्री. ऑलमोस्ट 3 न्यू शूट. इट मीन्स 3 ब्रँचेस त्या चेरी ट्रीला उगवताना दिसून आले. द यंग ट्री स्ट्रगल अपवर्ड थ्रस्ट. द यंग ट्री स्ट्रगल, त्याला खूप संकटांचा सामना करावा लागला. संकट त्याच्यावरती खूप संकटांना मात करून ते वाढत होतं. अपवर्ड थ्रस्ट, वरच्या दिशेने सरकत होतं. थ्रस्ट मीन्स हिअर पुश विथ फोर्स. वरच्या दिशेने ते वाढ होण्यात म्हणजेच त्याची वाढ होत होती. इट्स आर्म इन अ फ्रेश फियर्स लस्ट. इट्स आर्म्स इन अ फ्रेश फियर्स लस्ट. फियर्स मीन्स aggressive. Arm means branches. The branches of cherry tree were growing long because of it was catching the sunlight, years, and all the conditions it is good for their growing. वाढीसाठी वृक्ष, हवा, पाणी ह्या सर्व गोष्टी मिळवण्यासाठी वाढत होतं. ज्या प्रकारे विषुववृत्तामधली वनं जी असतात त्या वनांमध्ये स्पर्धा असते उंच वाढण्याची. सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी ते वृक्ष उंच वाढत असतात. सेम वे अवर पोएट इज मेन्शनिंग द थिंग्स अबाउट द चेरी ट्री. इट्स आर्म्स इन अ फ्रेश फियर्स लस्ट अँड अपवर्ड थ्रस्ट. वाढ होण्याच्या उद्देशाने ते वृक्ष सूर्यप्रकाश मिळवण्याच्या उद्देशाने ते जास्त वेगाने वाढू लागलेलं होतं. सी द नेक्स्ट पेज नंबर 67. फॉर लाईट अँड एअर अँड सन. फॉर व्हॉट इट वॉज अपवर्ड थर्स्ट. फॉर लाईट अँड एअर अँड सन. कशासाठी? तर सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी, हवा मिळवण्यासाठी. या सर्व गोष्टी मिळाव्यात म्हणून ते झाड वरच्या दिशेने सरकत होतं. आय कुड ओनली वेट ॲज वन अँड आवर पोएट वॉज वेटिंग टू सी हाऊ इट विल बी बिग चेरी ट्री. आपल्या कवी पोएट अपेक्षित वाट बघत होते की हे झाड कधी मोठं होईल. Who watch wondering while time and the rain made a miracle from green growing pain. Who watch wondering while the time and the rain made a miracle from green growing pain. Next after, I went away next year, spent a season in Kashmir. After 1 year later, next year, पुढच्या वर्षी, our poet went to enjoy his holidays in Kashmir, to spend a season in Kashmir. He went to spend a season in Kashmir. Then after came back thinner, rather poor. After that vacation he returned home, but he felt himself a thinner, rather poor. त्यांना थोडंसं गरीब असल्यासारखं भासलं. त्यांना त्या ठिकाणचं हवामान असह्य झाल्या कारणामुळे दॅट्स ही कॉल्ड हिमसेल्फ बॅक थिनर. ते थोडेसे सडपातळ झाले होते, कृश झालेले होते, म्हणजे त्यांची तब्येत थोडी खालावलेली होती. रॅदर पुअर बट रिचर बाय अ चेरी ट्री ॲट माय डोअर. बट आफ्टर सीइंग द ट्री विच इज cherry tree, the tree became very big and this field is called considered as a richer for himself. पण त्यांना थोडंसं बरं वाटलं की त्यांच्या दारामध्ये ते चेरी ट्री उभं आहे. बट रिचर बाय अ चेरी ट्री ॲट माय डोअर. दरवाजासमोर ते वाढलेलं चेरीचं वृक्ष त्यांना श्रीमंतीचा आधार देते, म्हणजे त्यांना ते श्रीमंत असल्यासारखं फील होतं आहे. 6 feet high, my own dark cherry, and its height is also given here. Almost 6 feet high, tall this tree, own dark cherry, and it is laden with leaves and
flowers. That called the poet here. That's why the poets write here dark cherry. घनदाट झालेलं होतं, त्याला खूप पूर्णपणे पानं आलेली होती, बहर आलेला होता. अँड आय कुड स्केअरली बिलीव्ह इट अ बेरी. अँड ही कुड स्केअरली बिलीव्ह इट अ बेरी. त्याला जवळपास थोडी बहर आलेला होता. रायपेन अँड ज्वेल इन द सन. दॅट बेरी रायपेन म्हणजेच ते आता पिकत होते आणि त्याचं जे सुगंध तो सुद्धा दरवळत होता. ज्वेल इन द सन, सूर्याच्या किरणामध्ये त्या चमकत होत्या. ते बेरी चमकत होती आणि सुगंधही दरवळत होता. हंग फ्रॉम अ ब्रँच जस्ट वन. अँड दॅट बेरी हंग फ्रॉम द ब्रँच जस्ट वन. त्या फांद्यांना आलेल्या ज्या बेरीज आहेत त्या खूप त्या लटकलेल्या बेरी खूप मधुर अशा भासत होत्या. अँड नेक्स्ट इयर देअर वर ब्लॉसम स्मॉल पिंक फ्रिजाईल क्विक टू फॉल. अँड द नेक्स्ट इयर ही फाउंड देअर ब्लॉसम्स ऑन द ट्री. त्या झाडाला बहर आलेला होता. देअर वर अ ब्लॉसम्स स्मॉल. पुढच्या वर्षी झाडाला बहर आलेला होता आणि ती पिंक कलरची बहर फुलं फ्रेजाईल होती. ती फ्रेजाईल मीन्स सहजपणे तकलादू म्हणू शकतो आपण त्याला. क्विक टू फॉल आणि सहजपणे वाऱ्याच्या मंद झुळकेमध्ये ती पडून जात असायची. ॲट द मेरेस्ट ब्रेथ द स्लीपिस्ट ब्रीड्स. ॲट द मेरेस्ट ब्रेथ द स्लीपेस्ट ब्रीड्स. इट मीन्स विंड, a pleasant air flow also trouble to that blossom and it's quick to fall. सहजपणे वाराचं जे ब्रीज आहे, झुळूक आहे, त्या झुळकीने सुद्धा तो बहर सहजपणे खाली पडत असायचा. ऑल द explanation of this poem is given here. The remaining poem we will learn in next video. Keep watching English video regularly. Thank you once again.